हॅलो. अरे आईला सांगून दे पोचले मी. हॅलो. हॅलो. अच्छा, अजून राग गेला नाही वाटतं तुझा. अरे बोललं गेलं माझ्याकडून. हवं तर वहिनीची मी माफी मागते. नाही ग ताई, त्याची काही गरज नाही. मी समजवतो तिला. नाही पण थोडं जास्तच बोलला गेला आज. चुकलं माझं. आई पण नाराज झाली असेल ना. तशी तर चूक माझीही झाली. मी तसं ओरडायला नाही पाहिजे होतं तुझ्यावर. लहानपणी सगळं चालायचं ग ताई. आपण किती भांडणं करायचो, लगेच दुसऱ्या मिनिटाला गोड. 1 तास सुद्धा आपण एकमेकाला सोडून राहिलो नाही. हो खरंच. पण आता मोठे झालो ना, लग्न, जबाबदाऱ्या, आणि आता हसून बोललं ना तरी तो टोमणाच वाटतो. पण मी ठरवलंय या वर्षापासून ना सर्व बदलायचं. मी तुला वचन देते, तुझ्या सुखी संसारात ना माझा अडथळा नाही होणार. आणि मी वहिनीला भावजाई म्हणून नाही तर मैत्रिणीसारखं जपेल. आणि मुलांना आत्याचं खरं प्रेम देईल. आणि तुझ्या सुखात हसेल. जर तुझ्यावर जर संकट आलं ना तर मी सावलीसारखे धावून येईल. असं असेल तर मीही तुला वचन देतो, पूर्ण जग बदललं तरी हा तुझा भाऊ बदलणार नाही. तुझ्या सुखदुःखात नेहमी साथ देईल. तुझ्या डोळ्यात एक अश्रू सुद्धा येऊ देणार नाही. आणि हो, तू माझ्या हातावर बांधलेली राखी नाही, आयुष्यभराचं अतूट बंधन आहे.